नमस्कार. मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तोंडात न चिकटणारे एकदम दाणेदार असे बेसन लाडू बनवतोय. तर इथे मी 1 किलो चणा डाळ घेतली. कुकरचा 1 डबा भरून घेतला की बरोबर 1 किलो डाळ भरते आणि आमची घरची डाळ आहे त्यामुळे तुम्हाला थोडासा रंग फिका दिसतोय. तर आता ही डाळ आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची. एक जाड बुडाची आणि पसरट कढई मी ते डाळ भाजण्यासाठी वापरते. अर्धा किलो डाळ मी कढईमध्ये घेतली आणि डाळ आता आपल्याला एक लो टू मिडियम गॅसवरती एक 7 ते 8 मिनिट भाजून घ्यायची. डाळ भाजताना याला कंटिन्यू ढवळत राहायचं म्हणजे डाळ सगळीकडून व्यवस्थित भाजली जाते. हे बघा, एक 4 ते 5 मिनिटामध्ये डाळीचा हलकासा कलर चेंज झाला आहे. अजून एक 2 मिनटं आपण भाजून घेऊया आणि मग नंतर गॅस बंद करूया. डाळ भाजताना फार अशी जास्त प्रमाणामध्ये किंवा काळपट डाळ भाजायची नाही आहे, त्यामुळे बेसन लाडूला एक वेगळी चव येते आणि बेसन लाडू कडवटसुद्धा लागतात. अर्धा किलो अशी 2 टप्प्यामध्ये डाळ भाजून घेतली आहे मी आणि माझी सगळी डाळ इथे भाजून झाली आणि मी एका मोठ्या पसरट परातीमध्ये काढून घेतली. आता ही डाळ आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि डाळ थंड होत असताना मध्ये मध्ये याला हलवत राहायचं आहे म्हणजे डाळीला अजिबात पाणी सुटणार नाही किंवा स्टीलच्या भांड्यामुळे डाळ घामेजणारसुद्धा नाही. बघा, डाळ थंड झाली. मी एका बॅगमध्ये भरून घेतली आणि आता आपण आपल्याला ही आटा चक्कीवरून दळून आणायचे. तुम्ही जेव्हा दळायला जाता त्यांना सांगा की बेसन लाडूचं दळण आहे, तेव्हा ते बरोबर थोडंसं जाडसर पीठ दळून देतील. जितकं तुम्ही छान असं दाणेदार पीठ दळून आणाल तितके तुमचे बेसन लाडूसुद्धा दाणेदार तयार होतील. हे 1 किलो पीठ आहे, यातलं मी अर्धा किलो पीठ काढून घेते म्हणजे आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आज बेसन लाडू बनवतोय. तर इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतले, अर्धा किलो पिठी साखर आहे आणि 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो तूप घेतले. जर वाटीने बघितलं, ज्या वाटीमध्ये तूप आहे त्याच वाटीने 2 वाटी बेसन, 1 वाटी पिठी साखर आणि 1 वाटी तूप मी इथे घेतले. हे घरी बनवलेलं साजूक तूप आहे. आता आपण बेसन भाजायला घेऊया. बेसन भाजण्यासाठी एक जाड बुडाचे आणि पसरट असं भांडं घ्यायचं म्हणजे बेसन व्यवस्थित भाजलं जातं. तर बेसन भाजण्यासाठी एक 4 ते 5 मोठे चमचे तूप मी कढईमध्ये घेतले. तूप आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे म्हणजे बेसन व्यवस्थित फुललं जातं. तूप गरम झाले. आता यामध्ये सगळं बेसन मी ॲड करते. जर तुमच्याकडे छोटं भांडं असेल तर तुम्ही 2 वेळा हे बेसन अर्धं करून भाजू शकता. पण मी सगळं बेसन एकदाच भाजून घेते. आणि जेव्हा तुम्ही बेसन भाजायला घेता तर जितकं तूप आपण वजनी प्रमाणामध्ये घेतले किंवा मोजून घेतले ते सगळं तूप एकदम कधीच ॲड करायचं नाही आहे. जर तुम्ही सगळं तूप ॲड केलं तर बेसन पिठाच्या गुठळ्या होतात आणि त्या गुठळ्या मोडण्यासाठी आपल्याला बराच वेळ जातो. तर थोडं थोडं तूप घालायचं म्हणजे गुठळ्यासुद्धा जास्त होत नाहीत आणि जरी झाल्या तरी त्या पटकन आपल्याला मोडता येतात. आता एकदा तूप घालून मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता परत एकदा 3 ते 4 चमचे मी तूप घालते आणि परत एकदा याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही तुपाचं प्रमाण घेता तर तूप हलकंसं गरम करून घ्या म्हणजे तुपाचं प्रमाण बरोबर कळतं आणि तूप आपल्याला घेताना सुद्धा व्यवस्थित मोजून घेता येतं. व्यवस्थित मिक्स करायचं आणि मिक्स करत असताना तुम्ही झाऱ्या किंवा उलटणं ज्याच्याने तुम्ही पीठ हलवता तर त्याच्याने हलकं हलकं प्रेस करून गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्यात. आणि बेसन भाजताना बेसन कंटिन्यू हलवत राहायचं, तेव्हाच कुठे बेसन आपलं व्यवस्थित भाजलं जातं. सुरुवातीपासून आतापर्यंत एक 7 ते 8 मिनिट झाल्यात आणि 7 ते 8 मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता बेसनाचा हलकासा कलर चेंज झाला आहे. आता राहिलेलं सगळं तूप मी यामध्ये घालून घेते आणि याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी याच्या गुठळ्या मोडलेल्या आहेत, तरीसुद्धा बारीक गुठळ्या यामध्ये आहेत आणि या सगळ्या गुठळ्या आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायच्यात. तुम्ही जर या व्हिडिओमध्ये सांगितलेलं प्रमाण वापरलं आणि सेम पद्धत जर वापरली तर तुमचेसुद्धा बेसन लाडू अजिबात चुकणार नाहीत किंवा फसणार नाहीत आणि एकदम दाणेदार असे बेसन लाडू तयार होतील. एक 15 ते 20 मिनिट झालेत सुरुवातीपासून बेसन भाजायला घेतले आपण तेव्हापासून. बेसन पीठ एकदम छान असं पातळ झालं आहे आणि कलरसुद्धा थोडासा चेंज झाला आहे. तुम्ही बघू शकता बेसन लाडूचा कलर चेंज झाला आहे आणि एकदम स्मूथ असं बेसन लाडूचं पीठ आपलं तयार झालं आहे. बेसन आपलं बऱ्यापैकी भाजत आलं आहे. आता हे साईडला चिकटलेलं सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचं म्हणजे ते मिश्रण एक्स्ट्राचं वाया जाणार नाही. बघा, बेसनाचा कलर चेंज झाला आहे आणि जेव्हा बेसन भाजले कसं ओळखायचं, जेव्हा बेसन भाजल्याचा घमघमाट अगदी घरामध्ये पसरेल तेव्हा लगेच समजतं की आपलं बेसन भाजून झालं आहे. आणि आता बेसन बऱ्यापैकी भाजून झालं आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे थंड पाणी टाकायचं म्हणजे बेसनाचं मिश्रण अगदी दाणेदार होतं आणि बेसन लाडू अजिबात तोंडामध्ये चिकटत नाही. आणि पिठाला एक वेगळं टेक्स्चरसुद्धा येतं. तुम्ही बघू शकता पीठ किती छान फुगले. यामध्ये आपण तूप वापरले आणि त्यामध्ये 2 चमचे थंड पाणी घातलं की पीठ असं एकदम फुलून वरती येतं. त्याच्यावरती जाळी जाळी दिसते आणि पिठाचा कलरसुद्धा चेंज होतो आणि बेसनसुद्धा खूप असं दाणेदार होतं. व्यवस्थित कंटिन्यू मिक्स करायचे आणि तुम्ही आता बघू शकता बेसनचा कलर आणि बेसन किती रवाळ आणि दाणेदार झालं आहे.
एक 25 ते 30 मिनिट लागतात आपल्याला हे पूर्ण अर्धा किलो बेसन भाजण्यासाठी. बेसन भाजून झाले, गॅस बंद करायचा आणि एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं. हे बेसन आता आपल्याला रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आहे. हे बघा बेसन आपलं थंड झालं आहे. कसं ओळखायचं? जे भांडं ठेवलं आहे त्याच्या खाली हात घालायचा आणि हाताला हलकंसं गरम लागलं की समजायचं बेसन आपलं थंड झालं आहे. पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही आहे, थोडंसं गरम असायला हवं. सगळं बेसन एकदा व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि आता यामध्ये घालायची वेलची पूड. आवडत नसेल नाही घातली तरी चालेल, पण वेलची पूडने लाडूला खूप छान स्वाद येतो, म्हणून मी इथे 1 ते 1.5 चमचा वेलची पूड वापरली. आता वेलची पूड घालून झाले, यामध्ये आपण साखर घालतो, पिठी साखर. आणि साखरसुद्धा एकदम ॲड करायची नाही आहे, थोडी थोडी करून साखर ॲड करा, म्हणजे तुम्हाला पीठ व्यवस्थित भिजवता येईल किंवा मिक्स करता येईल. कारण पीठ चिकट असतं आणि ते जर एकदम साखर घातली तर त्याच्यासुद्धा गुठळ्या होतात आणि नंतर तुम्हाला गुठळ्या मोडायलासुद्धा बराच वेळ लागतो. बेसन लाडू करताना एकच प्रॉब्लेम होतो, म्हणजे त्याच्या गुठळ्या होतात आणि त्या जर आपण वेळच्या वेळी नाही व्यवस्थित मोडल्या तर बेसन लाडूमध्ये सुद्धा त्या गुठळ्या तशाच राहतात. हे बघा, एक बॅच साखर घालून व्यवस्थित मिक्स केली. आता उरलेली सगळी साखर मी यामध्ये घालून घेते. शक्यतो अर्धा किलो बेसनसाठी कमीत कमी 450 ते 500 ग्रॅम साखर लागते, तेव्हाच कुठे लाडू आपला गोड होतो. जर तुम्ही साखर कमी वापरली तर लाडू अगदी असे पिठळा लागतात आणि गोडीलासुद्धा कमी प्रमाण होतं. सगळी साखर घालून झाली. परत एकदा याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, बेसनाचं पीठ बऱ्यापैकी घट्टसर झालं आहे आणि आता आपण याचे लाडू बनवूया. आपण नेहमीप्रमाणे याचे गोल लाडू नाही बनवत आहोत, आपण गौरी गणपतीसाठी ही रेसिपी बनवतो आहे. तर ज्या आकाराचा पेढा असतो तर त्या आकाराचे आपण लाडू बनवून घेतो आहे. जसं आपण रोल करतो तसं करायचं आणि हाताने हलकंसं प्रेस करायचं, लगेच लाडूचा आकार तयार होतो. आता गोल लाडूपेक्षा या लाडूला वळायला थोडासा वेळ लागतो, पण जसा वेळ लागतो तसा दिसायलासुद्धा लाडू अगदी सुबक दिसतो. तर यामध्ये मी गार्निशिंगसाठी काजू बसवते. बघा किती मस्त लाडू आपला तयार झाला आहे आणि अगदी अलगद लाडू आपला हातावरून सुद्धा सटकतो. हे बघा, बेसनाच्या लाडूला किती छान अशी चकाकी आली, तुम्ही बघू शकता. आणि ही चकाकी आपण तूप घातल्यामुळे आणि जर बेसन व्यवस्थित भाजलं तरच येते. आणि तुम्ही जर तुमचं बेसन पीठ खूपच असं घट्ट झालं तर तुम्ही एक 2 ते 3 मिनिट मिश्रण गॅसवरती ठेवा, म्हणजे पीठ हलकंसं पातळ होईल आणि लाडू अगदी वळता येतील. आणि जर बेसन पीठ खूपच पातळ झालं साखर घातल्यानंतर तर तुम्ही हलकंसं कोरडं बेसन भाजा आणि त्यामध्ये घाला, म्हणजे बरोबर मिश्रण तयार होईल आणि लाडूसुद्धा व्यवस्थित वळले जातील. या 2च चुका यामध्ये होऊ शकतात. या जर 2 चुका टाळल्या तर तुमचे बेसन लाडू कधीच फसणार नाहीत. मग तुम्ही कितीही जास्त क्वांटिटीमध्ये लाडू बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने मी ते सगळे लाडू वळून घेते. तुम्ही बघू शकता किती मस्त लाडू दिसतात. जितके दिसायला सुंदर तितके चवीलासुद्धा अप्रतिम लागतात आणि एकदम दाणेदार असे लाडू आपले तयार झालेत. आपण गौरीसाठी रेसिपी बनवतोय, तुम्ही अशाच आकाराचे लाडू बनवा. घरातील तर तुमचे कौतुक करतीलच, पण जे तुमच्या घरी गौरी बघायला येतील ते सुद्धा तुमचं नक्कीच कौतुक करतील. आणि जेव्हा तुम्हाला कोणी विचारेल तर तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलचं नाव जरूर सांगा. आणि आय होप की तुम्हाला सुद्धा व्हिडिओ आवडला असेल, तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.